Hello and welcome everyone. Today we are going to learn the differentiation of one function with respect to another function. Before that, we'll solve the problem based on the derivative of the parametric function, which is a remaining problem number 5 and problem number 6. Problem number 4 and problem number 5 will be C. And then after will be continue from the differentiation of the one function or with respect to another function. Okay. So let us see those problem very first and then after we'll be go to the new concept. So the problem was example number 4. Actually it is not recorded, hence I have to do it again. म्हणजे काय आहे problem number 4, if x is equals to a times t minus 1 upon t and y is equals to b in bracket t plus 1 upon t, then show that dy by dx is equals to b square x upon a square y. आता हे मला प्रूव्ह करायचंय, म्हणजे मी काय करतो की हे पॅरामेट्रिक फंक्शन आहे एक्स आणि वाय, मग इथं परत तोच फॉर्म्युला वापरायचा का, असं का तसं का, असं नाही. ठीक आहे. काही काही वेळेस जे प्रॉब्लेम असतात हे स्टँडर्ड वेनेच आपल्याला सॉल्व्ह करावे लागतात. आता अशा टाईपचे जर का प्रॉब्लेम आले तर याला कशा पद्धतीने टॅकल करायचं व्यवस्थित पहा. की आता मला काय दिलंय, एक्स इज इक्वल्स टू ए टाइम्स टी मायनस 1 अपॉन टी, वाय इज इक्वल्स टू बी टाइम्स इन ब्रॅकेट टी प्लस 1 अपॉन टी. मी काय करतो की x अपॉन ए दॅट इज इक्वल्स टू टी मायनस 1 अपॉन टी असं लिहितो, अँड आय हॅव टू राईट y अपॉन बी इज इक्वल्स टू टी प्लस 1 अपॉन टी असं. ठीक आहे. मग काय करायचं पहा, आपल्याला काय पाहिजे, dy बाय dx पाहिजे. बाकीच्या गोष्टी लांब ठेवा की त्याच मेथडने गेलं पाहिजे असं नाही. इथं मी काय करतो, एकमेकांमध्ये रिलेशन पाहण्याचा प्रयत्न करतो. पहिली गोष्ट म्हणजे मला काय करायचंय, रिलेशन पाहायचंय. आणि त्याच्यानंतर पहा, इथं प्लस टी आहे, इथं मायनस टी आहे, म्हणजे यांच्या दोघांमध्ये फिक्स रिलेशन आहे. आणि फिक्स रिलेशन आहे म्हणून मी काय करतो की याला याला इक्वेशन नंबर 1 म्हणतो, याला इक्वेशन नंबर 2 म्हणतो, आणि असं म्हणतो की स्क्वेअर अँड ऍड इक्वेशन 1 अँड 2. इक्वेशन 1 अँड 2 वी गेट काय मिळेल आपल्याला, एक्स स्क्वेअर अपॉन ए स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर अपॉन बी स्क्वेअर. म्हणजे असं ऍड करतोय ना दोन्ही गोष्टी, म्हणजे या एलएचएसच्या टर्म एलएचएस ला ऍड होतील. दॅट विल बी इक्वल्स टू टी मायनस 1 अपॉन टी स्क्वेअर प्लस टी प्लस 1 अपॉन टी स्क्वेअर. ठीक आहे. स्क्वेअर करायचं आधी आणि नंतर ऍड करायचं. जरा कॉम्प्लिकेटेड तुम्हाला वाटत असेल तर सिम्पली एक्स स्क्वेअर अपॉन ए स्क्वेअर दॅट विल बी इक्वल्स टू टी प्लस सॉरी दॅट विल बी इक्वल्स टू टी मायनस आहे ना, दॅट इज इक्वल्स टू टी मायनस 1 अपॉन टी द होल स्क्वेअर and y square upon b square that is equals to t plus 1 upon t the whole square. Okay. If I am interested to add them, or say that if I am interested to minus them, काहीही करू शकता तुम्ही. पण आय गेस मी इथं मायनस का करतो तेही सांगतो. ठीक आहे. मला हा प्रॉब्लेम कशा पद्धतीने टॅकल करायचं हे माहिती, म्हणून मी इथं मायनस का करणार आहे ते पण सांगतो. कारण ही जर का टर्म पाहिली आणि ही टर्म पाहिली तर ऑटोमॅटिकली ए मायनस बी द होल स्क्वेअर काय येतो, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर मायनस 2ab. आणि इकडे काय होतो, ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर प्लस 2ab. ठीक आहे. मग ते ऑटोमॅटिकली अल्टिमेटली आपल्याला कॅन्सल करायचं आहे. आपल्याला जेवढी टर्म रिड्यूस करता येईल तेवढी टर्म आपल्याला रिड्यूस करायची असणार आहे. म्हणजे इथं सिम्पली एक्स स्क्वेअर अपॉन ए स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर अपॉन बी स्क्वेअर दॅट शुड बी इक्वल्स टू दिस. इथं हे लिहिलेलं आहे. ठीक आहे. मग स्क्वेअर अँड ऍड एक्स स्क्वेअर अपॉन ए स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर अपॉन बी स्क्वेअर दॅट शुड बी इक्वल्स टू
आता a मायनस बी द होल स्क्वेअर काय येतो a मायनस बी द होल स्क्वेअर इज इक्वल्स टू ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअर मायनस 2ab आणि a मायनस बी द होल a प्लस बी द होल स्क्वेअर a square plus b square plus 2ab. Okay, it comes a square plus b square plus 2ab. Fine. Then whatever I have to do is just take the just apply this formula over there. So I will get t square plus 1 upon t square. Why 1 upon t square? The square of 1 is 1. So 1 upon t square minus times of 2 times t into 1 upon t minus I will deliberately write this term in bracket because whenever this minus sign enter in the bracket, it will change the sign of the terms. Okay. So t square plus 1 upon t square plus 2t into 1 upon t. So as we know that this t cancel, this t get cancelled. So I will get t square plus 1 upon t square minus 2 minus t square plus 1 upon t square plus 2. Okay, understandable. Now let us see. आता काय होईल रे? t square असाच्या असाच मी लिहिणार आहे. प्लस 1 अपॉन टी स्क्वेअर मायनस 2 मायनस टी स्क्वेअर इथं इथं ज्यावेळी हा मायनस साइन आतमध्ये एंटर करेल ना त्यावेळी काय होईल ही साइन चेंज होईल म्हणजे 1 अपॉन टी स्क्वेअर मायनस 2 आता हे प्लस हे मायनस कॅन्सल होईल हे प्लस हे मायनस कॅन्सल होईल आणि राहिलं काय -4 ओके म्हणजे काय आला एक्स स्क्वेअर अपॉन ए स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर अपॉन बी स्क्वेअर इज इक्वल्स टू 4 हे आपण सिम्प्लिसिटीसाठी इतकं सिंपल करून घेतलंय आता मला dy बाय dx पाहिजे ठीक आहे dy बाय dx पाहिजे ना मग मी सरळ सरळ ही जी टर्म मिळली याला समजा स्टार म्हणतो आणि मी म्हणतो की डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स वी गेट काय मिळेल आपल्याला डी बाय dx ऑफ x square upon a square minus y square upon b square that should be equals to d by dx of -4 बोथ साइडला आपण डिफरन्शिएट करतोय ना मग काय होईल रे d बाय dx ऑफ आता ठीक आहे पुढच्या स्टेपला मी तुम्हाला सांगतो d by dx of x square upon a square minus d by dx of y square upon b square that should be equals to 0 because -4 is a constant and derivative of the constant is always 0 we know okay we already know that the derivative of the constant function either it takes minus sign plus sign it will always 0 so here 1 upon a square is a constant term so it will become out of the derivative so 1 upon a square into d by dx of x square minus 1 upon b square is also constant so it will come outside the derivative means outside the d by dx so d by dx of y square that should be equals to 0 then whatever I will get the derivative of x square is 2x and this is divided by a square minus the derivative of 2 y square is 2y but we are differentiating this y with respect to x आपण काय करत आहोत आपण त्या y square ला with respect to x डिफरन्शिएट करत आहोत त्याच्यामुळे त्याचा आन्सर 2y तर येईलच म्हणजे डेरिव्हेटिव्ह 2y येईल पण आपल्याला अगेन मल्टिप्लाय करावं लागेल dy बाय dx ने कारण फंक्शन झालं कंपोजिट याला आपण म्हणतो की डिफरन्शिएशन ऑफ वन फंक्शन विथ रिस्पेक्ट टू अनदर फंक्शन ठीक आहे पण इथं सध्या तुम्ही कंपोजिट फंक्शनची डेफिनेशन लक्षात ठेवा म्हणजे 2y अपॉन बी स्क्वेअर टाइम्स dy बाय dx दॅट शुड बी इक्वल्स टू 0 आता सिम्पली काय करील रे मी इथं मायनस साइन आहे इकडे RHS ला मी शिफ्ट करेल मग काय येईल 2x अपॉन a स्क्वेअर दॅट शुड बी इक्वल्स टू 2y अपॉन b स्क्वेअर dy by dx okay dy by dx is multiplied to this term na so whenever this term comes to the right hand side it will take the positive sign and it is written as it is okay so this two and this two get cancelled so b square x this b square is multiplied by x and this y is multiplied by a square b square x upon a square y that will be equals to dy by dx and that is we have to prove as simple as it is okay
सो माय dy बाय dx काय आला? माझा dy बाय dx आला b स्क्वेअर एक्स डिवायडेड बाय a स्क्वेअर बाय दॅट ऍक्च्युअली करेक्ट. ठीक आहे, मी लॉजिक सांगितलंय की लॉजिक काय वापरायचं आहे. थोडंसं दोघांमधलं रिलेशन, आणि सच टाइप ऑफ प्रॉब्लेम्स आर रिपीटेड अगेन अँड अगेन इन द सीईटी एक्झामिनेशन. सो यू हॅव टू कीप this problem as a star question. Okay, you have to mark this question as a star question. I mean, now let us see the next problem, that is example number 5. Example number 5, if x is equals to under root of a raised to sine inverse of t and y is equals to under root of a raised to cos inverse of t, then show that my dy by dx that should be equals to minus y by x. माझा dy by dx कशाच्या इक्वल असला पाहिजे? माझा dy by dx मायनस y अपॉन x च्या इक्वल असला पाहिजे. मग मी काय करील, दोन फंक्शन आहे, सिम्पली दोघांना पॅरामेट्रिक फंक्शन आहे, दॅट इज पॅरामीटर त्यांचा t आहे, मीन्स x इज अ फंक्शन ऑफ t आणि y इज अ ऑल्सो फंक्शन ऑफ t. असं जर का असेल तर मी इझिली याला सॉल्व्ह करू शकतो. दॅट इज माय x इज इक्वल्स टू अंडर रूट ऑफ a रेस टू साइन इनवर्स ऑफ t and my y is equals to under root of a रेस टू cos इनवर्स ऑफ t. थोडंफार जर का याच्या अगोदरच्या एक्सरसाइज तुम्ही केल्या असतील ना, इझिली तुम्हाला टॅकल होईल प्रॉब्लेम. प्रॉब्लेम इतका डिफिकल्ट नाहीये. ठीक आहे, मग मी काय करील, ॲज वी नो दॅट द डेरिव्हेटिव्ह ऑफ द पॅरामेट्रिक फंक्शन, we know that the x is a differential function of t and y is a differential function of differentiable in t, but we need dy by dx. So dy by dx is given by dy by dt divided by dx by dt. We already know that. Okay, आपल्याला ऑलरेडी माहित आहे. पण मी या क्वेश्चन मध्ये काय ट्रिक वापरतोय फक्त एवढी पहा. मी असं म्हणेल की डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू टी वी गेट, आणि इकडे पण सेमच म्हणेल. ठीक आहे, मग काय येईल, डी एक्स बाय डी टी दॅट शुड बी इक्वल्स टू डी बाय डी टी ऑफ रूट ऑफ ए रेस टू साइन इनवर्स ऑफ टी. ओके, आता रूट अंडर रूट ऑफ एक्स प्रमाणे ट्रीट करा, आतमधल्या फंक्शनकडे पाहू नका, कारण वी आर युझिंग द रूल ऑफ द कंपोजिट फंक्शन ओव्हर हिअर. त्याच्यामुळे काय होईल, अंडर रूट ऑफ एक्स असतं तर त्याचं डेरिव्हेटिव्ह म्हणजे अंडर रूट ऑफ समथिंग असू द्या, त्याचं डेरिव्हेटिव्ह इज ऑलवेज 1/2 रूट ऑफ समथिंग. सो वेन एव्हर माय फंक्शन इज रूट एक्स, माय डेरिव्हेटिव्ह विल बी 1/2 रूट एक्स. सो एक्स इज, आय एम कन्सिडरिंग द एक्स ॲज अ ए रेस टू साइन इनवर्स ऑफ टी. आता कंपोजिट फंक्शन असल्यामुळे मला डी बाय डी टी ऑफ अगेन ह्या आतमधल्या फंक्शनचं डेरिव्हेटिव्हने मला मल्टिप्लाय करावं लागेल, ए रेस टू साइन इनवर्स ऑफ टी. ओके, लक्षात येते. आता इझिली 1/2 रूट ए रेस टू साइन इनवर्स ऑफ टी असं तर लिहिलं मी, ठीक आहे. पण ए रेस टू साइन इनवर्स ऑफ टी इज अगेन कंपोजिट फंक्शन. ए रेस टू एक्स असतं तर त्याचं डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एक्स लॉग ए असं म्हटलं असतं. ठीक आहे, पण इथं काय, ए रेस टू साइन इनवर्स ऑफ टी, म्हणजे अगेन ह्या साइन इनवर्स ऑफ टी ला सपोज करा एक्स. मग मी काय म्हणणार, याचं डेरिव्हेटिव्ह येतं ए रेस टू एक्स, ए रेस टू समथिंग म्हणजे ए रेस टू एक्स लॉग ए. बट अगेन मी पाहतो तर माझं फंक्शन काय, हे वरचं कंपोजिट फंक्शन आहे, म्हणजे हे आतमधलं जे फंक्शन आहे ते कंपोजिट फंक्शन आहे, म्हणून मला डी बाय डी टी ऑफ ए रेस टू साइन इनवर्स ऑफ टी घ्यावं लागेल. ठीक आहे, मग सिम्पली काय करायचं, ॲज इट इज जसं दिलंय तसं लिहायचं. ठीक आहे, मग काय येईल, 1/2 रूट ए रेस टू साइन इनवर्स ऑफ टी इंटू ए रेस टू साइन इनवर्स ऑफ टी ॲज इट इज लॉग ए इंटू साइन इनवर्स, इथं साइन इनवर्स ऑफ टी पाहिजे. ठीक आहे, कारण हे कंपोजिट फंक्शन वालं ना, याला आपण ॲज अ एक्स ट्रीट केलं होतं. ठीक आहे, मग त्याचं डेरिव्हेटिव्हने अगेन मल्टिप्लाय करायचं. ठीक आहे,
मग साइन इनवर्स ऑफ टीचं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन अंडर रूट ऑफ 1 मायनस टी स्क्वेअर. ठीक आहे, लक्षात येत आहे. मग ॲज इट इज मी लिहितो, फक्त टर्म व्यवस्थितपणे लिहितो, जेणेकरून मी लास्टला जाऊन ज्यावेळेस ऑपरेशन करेल म्हणजे dy बाय dx काढेल त्यावेळी मला प्रॉब्लेम यायला नको. ठीक आहे, मग dx बाय dt इज इक्वल्स टू अंडर रूट ऑफ सॉरी dx बाय dt इज इक्वल्स टू a raised to sin inverse of t divided by 2 times root of sin inverse of t into log a डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ 1 मायनस टी स्क्वेअर. आता इथं व्यवस्थितपणे पाहिलं तर हे फुल आहे आणि हे रूट मध्ये म्हणजे याची पॉवर हाफ आहे. ठीक आहे, याची पॉवर हाफ आहे, याची पॉवर फुल आहे. म्हणजे जर का एक्स असेल त्याला डिवायडेड बाय तुम्ही रूट एक्स कराल तर ह्या एक्सला मी रूट एक्स इंटू रूट एक्स असं लिहू शकतो. आणि खालच्याला रूट एक्स म्हणजे एक रूट एक्स कॅन्सल झाला तर किती येईल, रूट एक्स येईल. ॲज द सेम कन्सेप्ट वी हॅव टू यूज ओव्हर देअर. मग इथं ॲज अ एक्स ॲज अ रूट एक्स, मग काय येईल रे, वरती फक्त वरची टर्म रूट मध्ये जाईल. ठीक आहे, म्हणजे याची पॉवर हाफ आहे, याची पॉवर फुल आहे, मग याची हाफ पॉवर याच्या हाफ पॉवरला कॅन्सल होईल, वरती फक्त हाफ पॉवर राहणार. ठीक आहे, म्हणजे अंडर रूट ऑफ ए रेस टू साइन इनवर्स ऑफ टी अपॉन 2 रूट 1 मायनस टी स्क्वेअर आणि वर मल्टिप्लाइड बाय लॉग ए, दॅट विल बी अवर dx बाय dt. ठीक आहे, दॅट विल बी अवर dx बाय dt. ठीक, आता व्यवस्थितपणे जर का पाहिलं, व्यवस्थितपणे पाहिलं तर हे काय माझं, हे दुसरं तिसरं काही नसून माझा एक्स आहे ना, एक्स इज इक्वल्स टू अंडर रूट ऑफ ए साइन इनवर्स ऑफ टी. ठीक आहे, म्हणजे डीवाय बाय डीएक्स, मग याच्या जागी मी फक्त एक्स टाकेल ना. हे पहा, याच्या जागी मी एक्स टाकेल, याच्या जागी मी एक्स टाकेल म्हणजे काय येईल, माय डीवाय बाय डीएक्स इज इक्वल्स टू एक्स इंटू लॉग ए डिवायडेड बाय अंडर 2 रूट 1 minus t square. Understandable? It is very easy. And okay. So आता मला काय पाहिजे, dx बाय dt झालं ना, dx बाय dt झालं. आता मला काय पाहिजे, dy बाय dt. I will change my color so that you will be getting it very properly. So dy by dt is equals to d by dt of what, under root of a raised to cos inverse of t. Okay, so अंडर रूट ऑफ एक्स सारखं ट्रीट कराल तर येईल 1 अपॉन 2 रूट ए कॉस इनवर्स ऑफ टी. ओके, पण पण हे कंपोजिट फंक्शन आहे आतमधलं, म्हणजे आतमधल्या फंक्शनच्या डेरिव्हेटिव्हने मला मल्टिप्लाय करावं लागेल. आपण विथ रिस्पेक्ट टू टी डिफरन्शिएट करतोय म्हणून ए रेस टू कॉस इनवर्स ऑफ टी. ओके, म्हणजे 1 अपॉन 2 रूट ए रेस टू कॉस इनवर्स ऑफ टी ॲज इट इज इंटू इंटू वॉट. आता ए रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय दिलं असतं, ए रेस टू एक्स लॉग ए, ॲज सेम ए रेस टू कॉस इनवर्स ऑफ टी लॉग ए, बट दिस इज नॉट एक्स. कॉस इनवर्स ऑफ टी हा एक्स आहे का, नाही, म्हणजे हे कंपोजिट फंक्शन आहे, फंक्शन ऑफ अनादर फंक्शन. फंक्शन ऑफ अनादर फंक्शन असल्यामुळे मला परत मल्टिप्लाय करावं लागेल याच्या डेरिव्हेटिव्हने, म्हणजे कॉस इनवर्स ऑफ टीच्या डेरिव्हेटिव्हने मला मल्टिप्लाय करावं लागेल. म्हणजे दॅट शुड बी इक्वल्स टू 1 अपॉन 2 रूट ए रेस टू कॉस इनवर्स ऑफ टी इंटू ए रेस टू कॉस इनवर्स ऑफ टी इंटू लॉग ए. आता कॉस इनवर्स ऑफ टीचं डेरिव्हेटिव्ह येतं -1 अपॉन अंडर रूट ऑफ 1 मायनस टी स्क्वेअर. पुन्हा एकदा काय होईल ते पहा, 1 अपॉन 2 रूट ए रेस टू कॉस इनवर्स ऑफ टी वर ए रेस टू वरती काय येईल, वेट अ मिनिट, ओके, I will write it properly. A raised to cos inverse of t into
लॉग ए मायनस साइन मी समोर देतो, पुढे देतो. लॉग ए डिवायडेड बाय अंडर रूट ऑफ 1 मायनस टी स्क्वेअर. आता इथं याची पॉवर म्हणजे हे अंडर रूट मध्ये म्हणजे याची पॉवर हाफ आहे. वरच्याची पॉवर फुल आहे म्हणजे वरच्याची पॉवर जाऊन हाफ होईल. ठीक आहे. रूल ऑफ इंडायसेस माहिती आहे ना. ठीक आहे. ए रेस टू दी पॉवर एक्स असेल डिवायडेड बाय ए रेस टू दी पॉवर वाय असेल तर ते काय होतं ए रेस टू दी पॉवर एक्स मायनस वाय असं होतं. व्यवस्थित सांगतोय, प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर करून घ्या तुम्ही. म्हणजे मायनस ए अंडर रूट ऑफ कॉस इनवर्स ऑफ टी येईल. ठीक आहे. कॉस इनवर्स ऑफ टी येईल डिवायडेड बाय 2 रूट 1 मायनस टी स्क्वेअर आणि वर मल्टिप्लाइड बाय लॉग ए. हे कशाच्या इक्वल आलं माझं डी वाय बाय डी टीच्या इक्वल आलं. ठीक आहे. पण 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 एक गोष्ट चेक करा की हा माझा काय, हा माझा वाय, म्हणून मी असं लिहितो की डी वाय बाय डी टी इज इक्वल्स टू मायनस वाय लॉग ए डिवायडेड बाय 2 रूट 1 मायनस टी स्क्वेअर. अंडरस्टँडेबल. माझा वाय काय होता अंडर रूट ऑफ ए कॉस इनवर्स ऑफ टी. ठीक आहे. हे पहा इथं वाय होता अंडर रूट ऑफ ए कॉस इनवर्स ऑफ टी. लास्टला जाऊन मी हे असं येतंय त्याच्या जागी फक्त वाय टाकलाय. ठीक आहे. मला काय पाहिजे आता, आता व्यवस्थित लक्ष द्या. मला डी वाय बाय डी एक्स पाहिजे आणि अकॉर्डिंग टू द पॅरामेट्रिक फंक्शन नुसार जर का मला डी वाय बाय डी एक्स पाहिजे, माय डी वाय बाय डी एक्स इज इक्वल्स टू डी वाय बाय डी टी डिवायडेड बाय डी एक्स बाय डी टी. सो दॅट शुड बी इक्वल्स टू डी वाय बाय डी टी काय आहे वाय लॉग ए डिवायडेड बाय 2 रूट 1 मायनस टी स्क्वेअर डिवायडेड बाय एक्स लॉग ए divided by 1 minus t square. Okay. This and this term get cancelled because the same term and numeratorचा डिनॉमिनेटर डिनॉमिनेटर म्हणजे न्यूमरेटर. ठीक आहे. मग याच्यानुसार काय येईल मायनस वाय लॉग ए वर राहील खाली राहील एक्स लॉग ए. अगेन दिस log a get cancel and remains minus y by x. Hence this implies that our dy by dx is what minus y by x. Okay, that's fine. Okay, now let us see the differentiation of one function with respect to another function. Okay, it is simple, but you have to have the idea of composite function and whatever the topics we have covered up till now. ओके. आतापर्यंत आपण जे जे टॉपिक कव्हर केलेले असणार आहेत त्या सर्व टॉपिकची जर का तुम्हाला व्यवस्थितपणे त्या सर्व टॉपिकचं नॉलेज असेल तर अगदी इझी आहे. ठीक आहे. मग हेडिंग देतो मी डिफरन्शिएशन ऑफ वन फंक्शन विथ रिस्पेक्ट टू अनादर फंक्शन. म्हणजे एका फंक्शनचं डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू अनादर फंक्शन. सपोज y इज अ डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x असं जर का असेल. ठीक आहे. आय विल एक्सप्लेन ओव्हर हिअर. इफ y हे डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ x असेल तर आपण त्याचं डेरिव्हेटिव्ह कसं देतो. डेरिव्हेटिव्ह इज गिवन बाय डी वाय बाय डी एक्स. ओके. आपण डी वाय बाय डी एक्स ने डेरिव्हेटिव्ह देतो. आता इफ u इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स असेल, v इज इक्वल्स टू जी ऑफ एक्स असेल आणि मला जर का पाहिजे असेल du बाय dv, मग du बाय dv काय येईल सिंपल ना, कारण u इज अ फंक्शन ऑफ अरे सेम पॅरामेट्रिक फंक्शन सारखं. आता हे u हे कशामध्ये डिफरन्शिएबल आहे एक्स मध्ये, v कशामध्ये डिफरन्शिएबल आहे एक्स मध्ये. मग du बाय dx पाहिजे तर मी लिहिल du बाय dv पाहिजे तर du बाय dx डिवायडेड बाय dv बाय dx.
खूप सिंपल आहे. सेम तीच कन्सेप्ट. आपण ज्यावेळेस असं म्हटलं होतं ना, x is equals to f of t, y is equals to g of t. Hence, x is a differentiable function of t, y is a differentiable function of t, then y is a differentiable function of t, then y is differentiable function of x such that dy by dx that should be equals to dy by dt divided by dx by dt. The same concept applied over here. If u is a function of x, v is a function of g, then du by dv is given by du by dx divided by dv by dx, म्हणजेच f dash of x divided by g dash of x. ठीक आहे. आता एक सिंपल फंक्शन घेऊयात, सिंपल एक्झाम्पल घेऊयात, जेणेकरून तुम्हाला क्लिअर होईल. ठीक आहे. लेट इज सी. आय विल टेक वन प्रॉब्लेम. say that problem पाहूयात. सॉल्ड एक्झाम्पलच पाहूयात. चला, सॉल्ड एक्झाम्पल. सॉल्ड एक्झाम्पल. फाइंड द डेरिवेटिव ऑफ फर्स्ट क्वेश्चन. फाइंड द derivative of 7 raised to x with respect to x स्क्वेअर. ठीक आहे. मग ज्यावेळी असं दोन फंक्शन आहे, म्हणजे फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह ऑफ वन फंक्शन विथ रिस्पेक्ट टू अनादर फंक्शन असं ज्यावेळी दिलेलं असेल ना, त्यावेळेस काय करा, त्या फंक्शनला यू सपोज करा एका फंक्शनला, व्ही सपोज करा अनादर फंक्शनला, आणि आपल्याला धिस विथ रिस्पेक्ट टू धिस सांगितलं, म्हणजे यू विथ रिस्पेक्ट टू व्ही सांगितलंय, म्हणजे असं आपल्याला फाइंड करायला लावलंय. मग त्याचं काय होईल, डी यू बाय डी व्ही हे त्याचं डेरिव्हेटिव्ह येईल. ठीक आहे. मग काय करणार, u as it is, u is equals to 7 raised to x, v काय आहे x square, then differentiate with respect to x, because u and v are the function of x, hence differentiate with respect to x, we get, and here also differentiate with respect to x, you have to write we get. Okay, then du by dx that should be equals to d by dx of what, 7 raised to x. So as we know that the derivative of a raised to x is nothing but a raised to x log a, the same over here, 7 raised to x will be, the derivative of 7 raised to x will be 7 raised to x log 7. Okay, and dv by dx is given by d by dx of x square, and as we know that the derivative of x square is 2x, because this 2 comes to the coefficient of x and the power of the x is reduced by 1, it means that ही जी पॉवर आहे ही पॉवर कोइफिशियंटला येते आणि पॉवर 1 ने कमी होते. ठीक आहे. मग सेम फॉर्म्युला वर दिलाय, मला du बाय dv पाहिजे, म्हणजे मी काय करेल, du बाय dx डिवायडेड बाय dv बाय dx, कारण dx dx कॅन्सल होतो. अशी टर्मिनॉलॉजी किंवा असं लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही वापरू शकता, पण ऍक्च्युअली कॅल्क्युलस मध्ये तुम्ही असं कॅन्सल करू शकत नाही, बिकॉज u इज अ डिफरन्शियल फंक्शन ऑफ x अँड v इज अ डिफरन्शियल फंक्शन ऑफ x. Okay, that is the main reason we cannot cancel in the paper also, because it is considered that your function, your knowledge about the function is not clear. Okay, now let us see. काय येईल रे आता, 7 raised to du by dx काय आहे, 7 raised to x log 7, आणि dv by dx काय आहे, 2x. Simple. Then what should we have to do? This is our du by dv. Okay. Oh, there is a little bit of problem. Actually, आय एम म्हणजे मी काय करतोय, की हे मोबाईल मधून पाहतोय, त्याच्यामुळे मला व्यवस्थितपणे दिसलं नाही. ऍक्च्युली अवर v इज इक्वल्स टू एक्स रेस टू 7, काहीही असू द्या. मग dv बाय dx काय आला असता, dv बाय dx येईल d बाय dx ऑफ, dv बाय dx इज इक्वल्स टू d बाय dx ऑफ एक्स रेस टू 7, म्हणजे 7x रेस टू 6, आणि सिंपल इथं काय होईल, 7x रेस टू 6 असं लिहूया. ठीक आहे. म्हणजे ऍक्च्युली कन्सेप्ट तर कळतीये ना. ठीक आहे. फक्त प्रॉब्लेम पाहताना तुम्ही व्यवस्थितपणे पहा, कारण यू हॅव टू सॉल्व ऍट द एंड. ऍट द एंड तुम्हाला सर्व सॉल्व करायचंय, म्हणजे एक्झाम मध्ये सुद्धा, एक्झाम मध्ये प्रॉपर क्वेश्चन वाचत चला. अदरवाइज मॅथमॅटिक्स इज अ सब्जेक्ट विच कॅन लूज युअर 5 मार्क्स.
by doing efforts also, by giving the 100% efforts also. म्हणजे तुम्ही 100% द्याल, पण एखादी प्लस मायनसची साईन तुमचं पूर्ण एक्झाम्पल चुकवेल. ठीक आहे. So keep in your mind. Now example number 2 of the solved example on the page number 47. Find derivative of derivative of cos inverse of x with respect to under root of 1 minus x square. First step, whatever I have told you, that you have to use or you have to apply over there. Okay, apply over here. So I very first I will declare that this is my u function and this is my v function. So after the declaration I will write over here असंच्या असं लिहिल म्हणजे u is equals to cos inverse of x and v is equals to under root of 1 minus x square. Let us see. I I am supposed to find the derivative of cos inverse of x with respect to under root of 1 minus x square. So how can I find? How can I find? I will just write du by dv. Means derivative of this with respect to this. Derivative of u with respect to v. Understood? Now let us see. I will write differentiate with respect to x. मी काय लिहिल इथे? इथे लिहिल differentiate with respect to x. Same as it is इकडे पण लिहिल. ठीक आहे. मग du by dx that should be equals to d by dx of what? Cos inverse of x. And dv by dx that should be equals to d by dx of under root of 1 minus x square. Okay. So cos inverse of x derivative minus 1 upon under root of 1 minus x square because हे स्टँडर्ड डेरिव्हेटिव्ह हे तुमचे पाठ असायलाच पाहिजे. You must have to by heart these things, means by heart this all the derivatives, because whenever you are म्हणजे ज्या ज्या वेळी तुम्हाला असे डायरेक्ट पुट करायचे त्यावेळी तुम्हाला आठवलं पाहिजे. म्हणजे डायरेक्ट फंक्शन दिले असतील इतके सिंपल प्रॉब्लेम देखील सीईटीला येतात. कधी कधी येतात. dv by dx is given by 1 upon 2 root 1 minus x square. असं का लिहिलं मी तुम्हाला न सांगता, कारण कित्येक तरी वेळा सांगितलंय अंडर रूट ऑफ एक्स असतं तर ते फंक्शन झालं असतं, पण अंडर रूट ऑफ 1 मायनस एक्स स्क्वेअर म्हणजे एक्स सोबत केली छेडछाड, त्यामुळे झालं कंपोजिट फंक्शन. मग कंपोजिट फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह केल्यानंतर परत ती छेडछाड भरून काढण्यासाठी मला डी बाय डी एक्स ऑफ आतमधलं फंक्शनला मला डी बाय डी एक्स मध्ये म्हणजे तुरुंगामध्ये टाकावं लागेल. ठीक आहे. एक्स सोबत त्याने छेडछाड केली म्हणून 1/2 रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर आधी छेडछाड केली, त्याच्यानंतर त्याला डेरिव्हेटिव्ह घेऊन दिलं, पण अगेन त्याला डी बाय डी एक्सच्या तुरुंगामध्ये मला टाकणं काम आहे. ठीक आहे. म्हणजे डी बाय डी एक्स ऑफ 1 मायनस एक्स स्क्वेअर याचा डेरिव्हेटिव्ह येईल -2x, कारण 1चा डेरिव्हेटिव्ह 0, मायनस एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह -2x. ठीक आहे. मग -2x डिवायडेड बाय 1 मायनस अंडर रूट ऑफ 1 मायनस एक्स स्क्वेअर. सो 2 get cancelled, so remaining is minus x upon under root of 1 minus x square. That is my dv by dx. Okay. And I have interested to find my, this is not dy by dx, this is du by dx. I have interested to find the dv by du. Sorry, du by dv. So du by dv is given by du by dx divided by dv by dx. So that will be equals to, what is our du by dx? -1 upon under root of 1 minus x square. And what is my dv by dx? Minus x upon under root of 1 minus x square. So -1 upon x square minus 1 upon x square will be cancelled. And what is remaining? -1 upon minus x. So minus minus get cancelled and 1 upon x will be du by dv will be 1 upon x. Is it correct? Okay, it is absolutely correct. Now the next problem, that is, I guess मी पाहूनच सांगतो, मला आठवत नाही. Whenever I had prepared for CET, I have seen a lot of problem like example number 3 in the previous year question of the CET, because I have solved only previous year question for the CET, none other than it. Okay. Let us see the example number 3. Example number 3 is a find the
derivative, find the derivative of tan inverse of under root of 1 plus x square minus 1 divided by x with respect to sine inverse of 2x upon 1 plus x square. व्यवस्थितपणे पहा. मी हा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर असं रेकमेंड केलं होतं की तुमच्या इथून मागच्या कन्सेप्ट सगळ्या पूर्ण म्हणजे क्लिअर पाहिजे. ठीक आहे. मग इथे आपल्याला काय वापरायचंय ते पहा. बरेच दिवस झाले की आपण केलंय सबस्टिट्यूशन मेथडने डेरिव्हेटिव्ह. आता आपलं चाललंय डेरिव्हेटिव्ह ऑफ वन फंक्शन विथ रिस्पेक्ट टू अनदर फंक्शन. मग सॉल्व्ह कसं करायचं? अरे लक्षात असू द्यात, सबस्टिट्यूशन दिलेत काही, पण फॉर्म्युले तर लक्षात आहे. पहा, साइन इनव्हर्सच्या आतमध्ये अशी टर्म दिसत आहे. ठीक आहे. मग साइन इनव्हर्स ऑफ एक्सच्या आतमध्ये सपोज मला या फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू हे फंक्शन असं सांगितलेलं आहे, म्हणून मी फर्स्ट टास्क काय करतो, सपोज करून घेतो. u इज इक्वल्स टू टॅन इनव्हर्स ऑफ एक्स. लेट म्हणतो u इज इक्वल्स टू टॅन इनव्हर्स ऑफ अंडर रूट ऑफ 1 प्लस एक्स स्क्वेअर मायनस 1 अपॉन एक्स अँड थोडीशी जागा इकडे सोडतो अँड v इज इक्वल्स टू साइन इनव्हर्स ऑफ 2x अपॉन 1 प्लस एक्स स्क्वेअर. ओके. आता काय करणार रे मी, मला सबस्टिट्यूशन करायचंय. बाय सबस्टिट्यूशन करून मला सॉल्व्ह करायचंय. म्हणजे सबस्टिट्यूशन मला टाकावं लागतं आणि काही स्टँडर्ड सबस्टिट्यूशन असतात. ठीक आहे. एक गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती की जरी तुमचे सबस्टिट्यूशन लक्षात नसतील तरी तुमचे फॉर्म्युले लक्षात असतात. ठीक आहे. मग ट्रिग्नोमेट्रीचा कोणता फॉर्म्युला असा आहे रे? 2x अपॉन 1 प्लस एक्स स्क्वेअर. 2 टॅन थिटा डिवायडेड बाय 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा. कशाचा फॉर्म्युला आहे? साइन 2 थिटाचा फॉर्म्युला आहे ना. ठीक आहे. सिम्पली तयार होतोय. म्हणजे इथं आपल्याला पुट करायचंय एक्स इज इक्वल्स टू टॅन थिटा. लक्षात येत आहे? इथे काय पुट करायचं आपल्याला? एक्स इज इक्वल्स टू टॅन थिटा. आणि इकडं पण थोडंसं लॉजिक वापरायचंय, बाकी काहीच नाहीये. 1 प्लस एक्स स्क्वेअर हे कशासारखं दिसतंय? 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल्स टू सेक स्क्वेअर थिटा. 1 प्लस कॉट स्क्वेअर थिटा इज इक्वल्स टू कोसेक स्क्वेअर थिटा. मग तुम्ही कोणतंही पुट करू शकता. आय पुट एक्स इज इक्वल्स टू टॅन थिटा. ठीक आहे. जेणेकरून इथे सेक स्क्वेअर थिटा आतमध्ये जर झाला तर रूट जाईन आणि थोडंसं सिम्प्लिफाय होईल फंक्शन. बाकी काहीच नाही. दोन्ही ठिकाणी तेच पुट करायचंय मला अल्टिमेटली. अदरवाईज पुट चेंज पण करावं लागलं असतं. ठीक आहे. मग मी ज्यावेळेस असं करतो की एक्स इज इक्वल्स टू मी डिफाईन करतो, सबस्टिट्यूट करतो, त्यावेळी मी इंटरेस्टेड असतो माझ्या थिटाशी. म्हणजे थिटा काय येईल? टॅन इनव्हर्स ऑफ एक्स येईल. ठीक आहे. लक्षात येत आहे? मग असं म्हणेल की हेन्स माय यू बिकम्स टॅन इनव्हर्स ऑफ अंडर रूट ऑफ 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा मायनस 1 डिवायडेड बाय टॅन थिटा. अंडरस्टूड? म्हणजे फंक्शनला मी आधी मॉडिफाय आणि सिम्प्लिफाय करण्याचा प्रयत्न करील, जेणेकरून मला डेरिव्हेटिव्ह घेण्यासाठी सिम्पल होईल. आणि डेरिव्हेटिव्ह घेण्यासाठी सिम्पल झालं म्हणजे आय कॅन फाइंड इझिली. अदरवाईज आता सांगा, टॅन इनव्हर्स ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह काढायचं म्हटलं तर 1 अपॉन 1 प्लस एक्स स्क्वेअर. मग एवढं डिफिकल्ट टास्क करत बसणार का तुम्ही? अजिबात नाही. मग काहीतरी सबस्टिट्यूशन त्याच्यासाठीच बनलेले आहेत ना. मग काय करणार? टॅन थिटा पुट केला, मग हे असं आलं. मग u इज इक्वल्स टू टॅन इनव्हर्स ऑफ 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा सेक स्क्वेअर थिटा. पण अंडर रूट ऑफ सेक स्क्वेअर थिटा येईल सेक थिटा मायनस 1 डिवायडेड बाय टॅन थिटा. अजूनही सिम्प्लिफाय झालंय का? नाही. मग मला काय करायचंय? काहीतरी लॉजिक वापरायचंय. मग काय असेल ते लॉजिक? सिम्पल आहे लॉजिक. सेक थिटाला 1 अपॉन कॉस थिटा लिहा मायनस 1 आणि टॅन थिटाला साइन थिटा अपॉन कॉस थिटा. आणि वरच्या टर्मचे डिनॉमिनेटर सेम करून घ्या. डिनॉमिनेटर सेम करणे म्हणजे काय? डिनॉमिनेटर सेम करायचं म्हणजे या पण टर्मला कॉस थिटाने मल्टिप्लाय करा, या पण खाली पण कॉस थिटाने मल्टिप्लाय करा. म्हणजे येईल टॅन इनव्हर्स ऑफ 1 मायनस कॉस थिटा अपॉन कॉस थिटा होल डिवायडेड बाय साइन थिटा अपॉन कॉस थिटा. सो मला अशी टर्म मिळाली, कॉस थिटा गेट कॅन्सल. सो आय विल गेट टॅन इनव्हर्स ऑफ 1 मायनस कॉस थिटा अपॉन साइन थिटा. अशी टर्म मिळली म्हणजे मला
थोडंसं बरं वाटतंय, की मला माहिती की 1 मायनस कॉस 2 थिटा, 1 प्लस कॉस 2 थिटाचे फॉर्म्युले माहिती आहेत. त्याच्यामुळे मला घाबरायचं कारण नाही. मग ज्यावेळी मी तुम्हाला सांगतो सबस्टिट्यूशनमध्ये असं तुम्हाला मिळतं, की 1 मायनस कॉस थिटा किंवा साइन थिटा अशी टर्म मिळते. त्यावेळेस काय करायचं फॉर्म्युला लक्षात आणायचा. मग 1 मायनस कॉस थिटा म्हणजे कॉस 2 थिटाचा फॉर्म्युला काय आहे? कॉस 2 थिटा इज इक्वल्स टू 2 कॉस स्क्वेअर थिटा मायनस 1 आणि 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा. पण कोणत्या टर्ममध्ये 1 मायनस होईल? तर ह्या फॉर्म्युल्यामध्ये म्हणजे टाइम वेस्ट करू नका. सिम्पली कॉस 2 थिटा इज इक्वल्स टू 1 मायनस 2 साइन स्क्वेअर थिटा असं लिहा. म्हणजे 2 साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल्स टू 1 मायनस कॉस 2 थिटा. पण आपल्याला 1 मायनस कॉस थिटा असं सांगितलेलं आहे. मग तिथं मी काय करील 2 साइन स्क्वेअर थिटा बाय 2 म्हणजे हाफ अँगल इकडं होणार. इकडं हाफ झालाय म्हणजे याचा पण अँगल हाफ होणार. ठीक आहे. लक्षात येत आहे. मग मी टॅन इनव्हर्स ऑफ धिस 1 मायनस कॉस थिटाच्या जागी काय लिहिल 2 साइन स्क्वेअर थिटा आणि साइन 2 थिटाचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे 2 साइन थिटा कॉस थिटा. ठीक आहे. मग साइन थिटा फक्त असेल तर त्याचा फॉर्म्युला काय येईल 2 साइन थिटा बाय 2 कॉस थिटा बाय 2. ओके. सेम इथे पुट करा. काय येईल 2 साइन स्क्वेअर थिटा बाय 2 वर आलं आणि खाली येईल 2 साइन थिटा बाय 2 कॉस थिटा बाय 2. अंडरस्टँडेबल. आता काय होईल हा साइन स्क्वेअर थिटा आहे त्याचा एक साइन कॅन्सल होईल 2 कॅन्सल होईल आणि वर राहील साइन थिटा बाय 2 डिवायडेड बाय कॉस थिटा बाय 2. ओके. म्हणजे काय राहिलं टॅन इनव्हर्स ऑफ साइन थिटा बाय 2 डिवायडेड बाय कॉस थिटा बाय 2. आता साइन थिटा बाय 2 डिवायडेड बाय कॉस थिटा बाय 2 काय येईल टॅन थिटा बाय 2 म्हणजे टॅन इनव्हर्स ऑफ टॅन थिटा बाय 2 that should be equals to theta by 2. As we know that tan inverse of tan x should be equals to x, where x is an angle, and tan of tan inverse of x that will be equals to x, where x is a value. So that is my u. u आलाय हा. ठीक आहे. मग थिटा मी कशाला कन्सिडर केलाय व्यवस्थितपणे पहा. आय विल मिनिमाइज इट so that you will get the proper view of the question. व्यवस्थितपणे पहा आता. ठीक आहे. इथं मी u कशाला पुट केलंय सॉरी थिटा कशाला म्हणलंय थिटा टॅन इनव्हर्स ऑफ एक्स ला म्हटलं म्हणजे मी इथं लिहिल टॅन इनव्हर्स ऑफ एक्स बाय 2. लक्षात येत आहे. अंडरस्टँड. म्हणजे u आला माझा टॅन इनव्हर्स ऑफ थिटा एक्स बाय 2. थिटा नाही एक्स बाय 2. आता काय करेल रे मी आता मला du बाय dx पाहिजे मग मी सिम्पली लिहिल डिफरन्शिएट with respect to x. We get du by dx is equals to d by dx of tan inverse of x upon 2. Okay. I'll zoom. हा आता पहा du by dx हा असा आला. ठीक. मग 1/2 कॉमन काढा म्हणजे 1/2 कॉन्स्टंट आहे तो बाहेर येईल 1/2 इंटू डी बाय डी एक्स ऑफ टॅन इनव्हर्स ऑफ एक्स. आता 1/2 ॲज इट इज टॅन इनव्हर्स ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1/1 प्लस एक्स स्क्वेअर म्हणजे काय येईल 1/2 टाइम्स 1 प्लस एक्स स्क्वेअर दॅट इज अवर डी यू बाय डी एक्स. ओके. क्लिअर. आणि इथं व्ही कशाला कन्सिडर केलंय आपण साइन इनव्हर्स ऑफ व्ही कन्सिडर केलाय साइन इनव्हर्स ऑफ 2x अपॉन 1 प्लस एक्स स्क्वेअर. मग डीव्ही बाय डी एक्स काढायचंय पण त्याच्यासाठी मी पुट केलंय एक्स इज इक्वल्स टू टॅन थिटा. दिस इम्प्लाइज दॅट थिटा इज इक्वल्स टू टॅन इनव्हर्स ऑफ एक्स. ज्यावेळी मी कधीही पुट करेल थिटा म्हणजे कधीही एक्सच्या जागी टॅन थिटा साइन थिटा काहीही पुट करेल त्यावेळी मी इंटरेस्टेड असेल व्हॉट इज माय थिटा. मग थिटा इज इक्वल्स टू टॅन इनव्हर्स ऑफ एक्स येईल. मग व्ही इज इक्वल्स टू साइन इनव्हर्स ऑफ 2 टॅन थिटा divided by 1 plus tan square theta. And as we know that this is the formula for sin 2 theta. sin 2 theta चा फॉर्म्युला आतमध्ये तयार झालाय
म्हणजे आतमध्ये येईल साइन 2 थिटा आणि बाहेर v म्हणजे v इज इक्वल्स टू 2 थिटा बिकॉज साइन इनवर्स ऑफ साइन एक्स इज इक्वल्स टू एक्स वी नो माहिती आहे म्हणजे v इज इक्वल्स टू येईल 2 टॅन इनवर्स ऑफ एक्स. आता मला काय पाहिजे आपल्याला काय पाहिजे dv बाय dx. ठीक आहे आपल्याला पाहिजे dv बाय dx. मग आपण काय करणार d बाय dx ऑफ 2 टॅन इनवर्स ऑफ एक्स असं टाक. ठीक आहे ठीक आहे मग 2 बाहेर येईल डेरिव्हेटिव्हच्या डी बाय डी एक्स ऑफ टॅन इनवर्स ऑफ एक्स. मग टॅन इनवर्स ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 2 म्हणजे 2 ॲज इट इज आहे म्हणून 1 अपॉन 1 प्लस एक्स स्क्वेअर असतं म्हणजे खाली येईल 1 प्लस एक्स स्क्वेअर. हे काय आलं माझं डी व्ही बाय डी एक्स आलं. ओके देन व्हॉट आय हॅव टू डू इज डी यू बाय डी व्ही. डी यू बाय डी व्ही पाहिजे मला. ठीक आहे du बाय डी व्ही पाहिजे मग du बाय डी व्ही इज इक्वल्स टू du बाय डी एक्स डिवायडेड बाय डी व्ही बाय डी एक्स. मग du बाय डी एक्स काय आलाय आपला du बाय डी एक्स आलाय 1 अपॉन 2 1 प्लस एक्स स्क्वेअर म्हणजे 1 अपॉन 2 1 प्लस एक्स स्क्वेअर आणि हे काय आलंय आपलं 2 अपॉन 1 प्लस एक्स स्क्वेअर डी व्ही बाय डी एक्स. सो 1 प्लस एक्स स्क्वेअर 1 प्लस एक्स स्क्वेअर गेट कॅन्सल आणि 1 अपॉन 2 म्हणजे न्यूमरेटर हा डिनॉमिनेटर आहे मग न्यूमरेटरला मी कसं लिहितो पहा दॅट शुड बी इक्वल्स टू 1 बाय 2 इंटू 1 बाय 2 इंटू 1 असं लिहितो व्यवस्थित तुम्हाला लक्षात येण्यासाठी नाही तर इतक्या लहान लहान गोष्टी इंटू 1 बाय 2 म्हणजे येईल 1 बाय 2 इंटू 1 बाय 2 दॅट शुड बी इक्वल्स टू 1 बाय 4. हे कॅन्सल नाही होत बरं हे कॅन्सल नाही होत हे कॅन्सल झालं कारण 1 अपॉन धिस होतं आणि धिस अपॉन धिस होतं. ठीक आहे म्हणजे माझा du बाय डी व्ही काय आला 1 बाय 4. अंडरस्टूड that is all about today that we have seen पॅरामेट्रिक फंक्शन सारखंच आहे फंक्शन ऑफ अनादर फंक्शन. काय काय पाहिलं आपण हा प्रॉब्लेम पाहिला याच्या अगोदर हा प्रॉब्लेम देखील पाहिला याच्या अगोदर हाही प्रॉब्लेम आपण पाहिलेला आहे आणि त्याच्या अगोदरचे 2 प्रॉब्लेम की जे मागच्या कन्सेप्ट मधले आपले राहिलेले होते. ठीक आहे so I think I should have to stop here and I will provide the next video soon. Thank you for watching the video and goodbye.